हॅलो एव्हरीवन. आज आपण आर्थिक विकासातील सहकाराची भूमिका म्हणजेच रोल ऑफ कोऑपरेशन इन इकॉनॉमिक डेव्हलपमेंट यामध्ये आपण आर्थिक विकासाची सहकाराची भूमिका हा घटक अभ्यासणार आहोत. तर या घटकामध्येच नेक्स्ट आहे तो सुविधांचा विकास. आता सुविधांचा विकास यामध्ये सहकाराच्या माध्यमातून कृषी उद्योग, लघु उद्योग आणि ग्रामीण क्षेत्राचा विकास करण्यासाठी प्रथम मूलभूत सुविधांचा विकास केला पाहिजे. आता कुठलाही विकास करत असताना म्हणजे साधारणतः रस्त्याची बांधणी किंवा त्या ठिकाणी पाणी जर शेतीमध्ये उत्पादन वाढवायचं असेल तर पाणी पुरवठाच वाढवले पाहिजे. त्या ठिकाणी कृषी पंप, विजेचे जे पंप आहेत त्याचा पुरवठा झाला पाहिजे किंवा शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या चांगल्या प्रतीच्या बी बियाण्याचा विकास झाला पाहिजे. त्या ठिकाणी योग्य पद्धतीचा जो भाजीपाला आहे, दूध आहे, ह्या ज्या नाशवंत वस्तू आहेत म्हणजे आपण भाजीपाला, दूध, फळे हे कशा करतो की नाशवंत वस्तू म्हणजे त्या पेरिशेबल गुड्स आहेत, म्हणजे ठराविक कालावधीसाठीच आपण त्याचा स्टोअर किंवा साठा करू शकतो. अशा घटकांना सुद्धा त्या शेतमालाला सुद्धा योग्य पद्धतीचा किंमत मिळाली पाहिजे, हेही आपण या ठिकाणी सुविधांच्या मध्ये पाहतो. म्हणजेच ग्रामीण भागात पाणी पुरवठा, वीज पुरवठा या सुविधांचा विकास झाला तरच त्या ठिकाणी सरकारकडून आर्थिक मदत किंवा प्रोत्साहन देते. अशा विकासासाठी सरकार आपण बघतो ते त्या ठिकाणी सार्वजनिक जो विकास आहे, सार्वजनिक कामांच्या द्वारे या ठिकाणी जो क्षेत्र आहे ते पायाभूत, आपण जो पायाभूत इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ती इन्फ्रास्ट्रक्चरची सुविधा ही सरकारकडून मिळत असते. आणि अशा पद्धतीचे जे ग्रामीण खेडे आहेत, खेडोपाड्यांना जे रस्त्याची सुविधा आहे, रस्ते बांधणी याही घटकांचा विकास झाला तरच त्या ठिकाणी कृषी उत्पादने किंवा कारखाने बाजारपेठांना ते जे उत्पादन आहे ते मिळालेलं उत्पादन बाजारपेठेपर्यंत पोहोचवता येतं आणि हे शक्य होतं. सहकारी संस्था सरकारी मदत व जनतेपर्यंत पोहोचवतात आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्या सुविधांचा विकास घडवून आणतात आणि त्यासाठी सहकाराची प्रमुख भूमिका दिसून येते. आपण प्रत्येकच पंचवार्षिक योजनेमध्ये जेव्हा पाहतो त्या ठिकाणी आपण जो घटक पाहत असताना नेहमीच असतं बघा की महिला वर्गांचा किंवा महिला म्हणजे वेलफेअर कल्याणाच्या दृष्टीने किंवा महिला सक्षमीकरण हा जो घटक आहे त्या ठिकाणी सक्षम बनला पाहिजे. महिला वर्ग किंवा महिला कल्याण हे ग्रामीण भागातच दुर्लक्षित विषय आहे, परंतु सहकारी क्षेत्राद्वारे कृषी आणि औद्योगिक विकासाबरोबरच महिला वर्गाच्या प्रमाणातही अर्थव्यवस्थेत जे योगदान वाढवून आहे दिलेले आहे किंवा त्याच्याकडे जे त्यांच्या कल्याणाकडे जे लक्ष दिले जाते हे ग्रामीण भागातील महिलांकडून चालविल्या जाणाऱ्या दूध संस्थांचा विकास किंवा सहकारी तत्वावर पापड असतील, लोणचे असतील, होजिअरी, उलन कपडे किंवा ड्रेस मटेरियल किंवा शाळेचे युनिफॉर्म्स हे जे काही छोटे छोटे उद्योग आहेत ते महिलांच्या मार्फत करून घेतले जातात. म्हणजे त्यामध्ये त्या महिलांचा आपोआपच त्या स्वतः कशा होतात की आत्मनिर्भर बनतात, स्वतः त्या ठिकाणी तो जो व्यवहार आहे तो पूर्ण करण्यासाठी सक्षम होतात, म्हणजे कोणाची गरज भासत नाही, त्या स्वतः त्या ठिकाणी तिथं उत्पन्न मिळवू शकतात. अशा पद्धतीने सहकारी दूध संस्थातून दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती जी आहेत उपउत्पादने दुधापासून या ठिकाणी ब्रेड, ती आपण बासुंदी वगैरे किंवा जे पुढचे उत्पादन आहेत दूधजन्य यांची निर्मिती ही या ठिकाणी महिला वर्गाकडून केली जाते आणि त्या ठिकाणी ही कामे ही महिला सहकारी संस्थांकडून केली जातात आणि तिथे ग्रामीण भागातील महिलांचा जो अर्धवेळ त्या ठिकाणी घरातील कामे करून जो अर्धवेळ रोजगार दिला जातो आणि तिथं त्यांना कामाची उपलब्धता मिळवून दिली जाते. अशा पद्धतीने सहकार्याची आर्थिक विकासातील महत्वाचा जो घटक आहे तो आपण या ठिकाणी पाहतो. तर पुढचा घटक आहे तो रोजगारात वाढ. तर या ठिकाणी सहकाराने आर्थिक विकासात जेव्हा महत्वाची भूमिका पार पाडण्यास सुरुवात केली तेव्हा देशातील रोजगार संधी ही सहकारातील विकासाबरोबरच आपोआपच वाढत गेली. म्हणजे प्रत्येक लोकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध
होत गेला. म्हणजे स्वयंरोजगारात वाढ होतच गेली, तर भारतातील सर्व सहकारी साखर कारखाने आहेत ते कमीत कमी 1000 पेक्षा अधिक लोकांना कायम स्वरूपाचा रोजगार उपलब्ध करून देतात. आणि हंगामी स्वरूपाचा म्हणजे आपण बघतो ते कॉन्ट्रॅक्ट थ्रू दे ऊस कापणीचं काम आहे किंवा ठराविक कालावधीसाठी जे हंगामी काम म्हणतो आपण त्या ठिकाणी 6 महिने 9 महिन्यासाठी चालतं, अशा पद्धतीचं सुद्धा त्या ठिकाणी रोजगार लोकांना उपलब्ध होतं किंवा गरीब शेतकऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपाचाही रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम सहकारी साखर कारखान्यामार्फत होत असतं. म्हणजे सहकारी साखर कारखाने किंवा सूतगिरण्या, तेल गिरण्या, डाळीच्या गिरण्या ज्या आहेत, हे कायम स्वरूपाचा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठीही आणि त्या ठिकाणी स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात निर्माण करण्यासाठीही या ठिकाणी सहकारी क्षेत्रातील सहकारी संस्थांची प्रमुख भूमिका दिसून येते. लघु उद्योगातील विकासाबरोबरच सहकारी क्षेत्रात केल्या जाणाऱ्या या ठिकाणी प्रयत्नांमुळेच ग्रामीण भागातील हस्तशिल्पी कारागीर किंवा कुटीर उद्योग, लघु व्यावसायिक, स्वयंरोजगार करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत, कलाकुसर जे आहेत त्या ठिकाणी त्या कलात्मक स्वरूपाचं त्या व्यक्तींना इत्यादींना कायमस्वरूपी व्यवसाय मिळावे यासाठी ही सहकाराने प्रमुख भूमिका निभावलेली दिसून येते. नेक्स्ट जो आपण घटक पाहतो तो या ठिकाणी निर्यात व्यापारात सहभाग. जे निर्यात म्हणजेच काय, तर आपल्या देशातील जो माल आहे, उपलब्ध माल आहे, तो परदेशात पाठवणे म्हणजे त्याला आपण निर्यात असं म्हणतो. हे केव्हा सुरू झालं, तर जागतिकीकरण प्रक्रियेत सहकारी संस्थांची किंवा विदेशी व्यापारात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाग घेण्यास सुरुवात केली आणि सहकारी संस्थांमार्फतच कृषी उत्पादने, दूध उत्पादने या प्रक्रिया केलेला माल हा एक्सपोर्ट होऊ लागला. आणि यामध्ये प्रामुख्याने जो घटक भारतामध्ये येतो तो साखर, भाजीपाला, फळे आणि मसाले पदार्थ, जे जंगलातून उत्पादन होणारे जंगल उत्पादने, हाही भाग या ठिकाणी निर्यातीद्वारे देशाला विदेशी चलन मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरला किंवा मदत त्या ठिकाणी देशाला झालेली दिसून येते. देशाच्या आर्थिक विकासात सहकारी संस्था ही प्रमुख महत्वाची भूमिका पार पाडित आहेत. आणि 19व्या शतकाने जेव्हा नवीन आव्हाने निर्माण केली आणि या निर्यातीचे लक्ष डोळ्यासमोर ठेवूनच उत्पादन घ्यावे लागत आहेत, अशा पद्धतीने साखर, कापूस, फळे, वनौषधी किंवा दूध उत्पादने ही अधिक प्रमाणात भाव मिळावा यासाठी आज महत्वाचे प्रयत्न या ठिकाणी ठरत आहेत किंवा केले जात आहेत. अशा पद्धतीचं सहकारी क्षेत्रातील संस्थेचं भारतीय अर्थव्यवस्थेतील योगदान या घटकांच्या द्वारे आपल्याला या ठिकाणी किती प्रमाणात आहे हेही आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. खत वितरण मध्ये किंवा योगदान मध्ये आपण पर्सेंटेज मध्ये जर ओव्हरऑल पाहिलं तर कृषी वित्त वितरण 18%, खत वितरण 36%, खत उत्पादन 27%, साखर उत्पादन 47%, तर गहू उत्पादन 34%, दूध उत्पादन 80%, तेल विपणन 49% किंवा गुदाम साठवणूक क्षमता जी आहे ते 64%, सहकारी क्षेत्रातील हातमाग 54%, तर सहकारी क्षेत्रातील मच्छीमारी 23%, रबर उत्पादन व वितरण 18%, प्रत्यक्ष रोजगार निर्मिती जी आहे ती 1.22 दशलक्ष आणि स्वयंरोजगार निर्मिती जे आहे ते 15.4 दशलक्ष अशा पद्धतीने सर्व क्षेत्रातील केलेलं जे भारतीय अर्थव्यवस्थेतील योगदान आहे हाही घटक आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. म्हणजे सहकाराची आर्थिक विकासातील भूमिका हा घटक तुम्हाला या ठिकाणी समजला असेल असे मी किंवा त्या ठिकाणी जो अनुक्रमे जे हे भूमिका आहे ते आपण या ठिकाणी संपूर्ण घटक अभ्यासलेले आहेत, समजलं असेल असं मी या ठिकाणी करते. नेक्स्ट, थँक्यू व्हेरी मच. आणि जे काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही त्या
व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा सबस्क्राईब करून तुम्ही जे डाऊट्स आहेत, समस्या आहेत त्या ठिकाणी सांगू शकता. थँक्यू वन्स अगेन.